नमस्कार मित्रांनो, माझे नाव सुशील उसम ठाकरे. स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनल मराठी एज्युकेशन MH18 मध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटर ऑपरेटर विषयी चर्चा करणार आहोत. जे मुलं यंदा 10वी आणि 12वी पास झालेले आहेत किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेले आहेत, तर मग त्यांच्यासाठी मी कम्युनिटी टॅबवर एक पोस्ट केली होती की कम्प्युटरच्या कोणत्या जॉब ऑप्शनवर आपल्याला व्हिडिओ पाहिजे. तर मग त्याच्यामध्ये मी कम्प्युटर ऑपरेटरचे पण एक ऑप्शन टाकले होते. मग त्या ऑप्शनवर मला बरेच प्रकारचे वोटिंग आले. वोटिंग म्हणजे काही कमी प्रमाणात वोटिंग आले, जे बरेचसे सबस्क्रायबर आहेत पण वोटिंग कमी प्रमाणात करतात, तर मग ती बात वेगळी आहे. तर मग कम्प्युटर ऑपरेटरवर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ही व्हिडिओमध्ये आपण जे काही मुलं 10वी आणि 12वी मध्ये कम्प्युटरचे जे काही कोर्सेस असतात, MECIT, CCC किंवा अजून GCC TBC यांसारखे जे काही कोर्सेस करतात आणि पुढे करिअरच्या फील्डमध्ये त्यांना कम्प्युटर ऑपरेटर म्हणून जर जॉईन व्हायचे असेल तर मग त्यांनी व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे बघा. चला तर मग सुरू करूया विदाऊट वेस्टिंग टाईम आजची ही व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण कम्प्युटर ऑपरेटरचे नाव तर ऐकलेच असेल. तर मित्रांनो, कम्प्युटर ऑपरेटरच्या फील्डमध्ये आपल्याला जॉब करायची असेल तर मग आपल्याला कम्प्युटरचे बेसिक नॉलेज असणे गरजेचे आहे. जसे की MS Word, PowerPoint, Excel यांसारख्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यावर आपल्याला चांगल्या प्रकारचे थोडेफार बेसिक नॉलेज जर असेल तर मग आपण कम्प्युटरच्या फील्डमध्ये चांगल्या प्रकारे आपले करिअर बनवू शकतो. तर मित्रांनो, काही जे काही बरेचसे मुलं असतात ते कम्प्युटरच्या फील्डमध्ये म्हणजे कम्प्युटर ऑपरेटर बनण्यासाठी बरेचसे मोठमोठ्या प्रकारचे मागे कोर्स करतात. जसे की टॅली झाले, अजून प्रोग्रामिंग लँग्वेज, अजून बरेचसे जे काही कोर्सेस असतात ते कोर्सेस करतात आणि त्यांना वाटते की आपण जितक्या प्रमाणात मागे कोर्स करू तितक्या प्रमाणात आपल्याला कम्प्युटर ऑपरेटरचे जॉब सहजपणे मिळू शकेल गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये. तर मित्रांनो, असे काहीच नाही. फक्त कम्प्युटर ऑपरेटर बनण्यासाठी काही मोठ्यात मोठी डिग्री आपल्याकडे असणे गरजेचे नाही, तर आपल्याकडे किमान कम्प्युटरचे एक 6 महिन्याचे किंवा 3 महिने असे बेसिक कम्प्युटर कोर्स असलेले एक सर्टिफिकेट आपल्याकडे असणे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे चांगल्या प्रकारे टायपिंग स्पीड पण असणे गरजेचे आहे. तर मग आपण ॲज अ कम्प्युटर ऑपरेटर सहजपणे जॉईन करू शकतो आणि बनवू शकतो. प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये दोन्ही ठिकाणांमध्ये कम्प्युटर ऑपरेटरचे जॉब आपल्याला बघायला मिळतात. तर मग या ठिकाणी आपली सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे होते. तर मित्रांनो, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपण जर कम्प्युटर ऑपरेटरसाठी अप्लाय करत असाल तर मग त्या ठिकाणी आपले सिलेक्शन हे इंटरव्ह्यूच्या साहाय्याने आपले सिलेक्शन केले जाते. त्यानंतर मग गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जर आपण बघायला गेलो तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आपले सिलेक्शन पहिले एक्झामिनेशन होते. एक्झामिनेशन नंतर मग आपले टायपिंग टेस्ट घेतली जाते आणि टायपिंग टेस्टच्या थ्रू आपले सिलेक्शन गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये ॲज अ कम्प्युटर ऑपरेटर म्हणून चांगल्या प्रकारे सिलेक्शन होऊन जाते. तर मित्रांनो, या दोघी ठिकाणी आपली चांगल्या प्रकारे आपल्याला इन्कम मिळू शकते, चांगल्या प्रकारे आपली कमाई पण होऊ शकते. तर मित्रांनो, आता आपण बघूया की कम्प्युटर ऑपरेटरसाठी आपल्याला क्वालिफिकेशन काय असणे गरजेचे आहे. तर मग आपण जर प्रायव्हेट सेक्टरमध्ये जर अप्लाय करत असाल ॲज अ कम्प्युटर ऑपरेटर जॉबसाठी तर मग त्या ठिकाणी आपल्याला किमान 12 पास असणे गरजेचे आहे किंवा आपली ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे 3 महिन्याचे किंवा 6 महिन्याचे कम्प्युटरचे कोर्सेस झाले असणे गरजेचे आहे. तर मग आपण त्या ठिकाणी सहजपणे अप्लाय करू शकतो. त्या ठिकाणी आपले इंटरव्ह्यू घेतले जाईल आणि इंटरव्ह्यूच्या सहाय्याने आपण कम्प्युटर ऑपरेटरची जॉब सहजपणे प्राप्त करू शकतो. त्यानंतर मग आता गव्हर्नमेंट सेक्टरची बात आली तर मग गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जर आपण क्वालिफिकेशन जर बघायला गेले तर मग त्या ठिकाणी पण आपल्याला किमान 12 पास असणे गरजेचे आहे, म्हणजे 12वी पास असणे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर आपले ग्रॅज्युएशन देखील आपले कंप्लीट असणे गरजेचे आहे. तर मग त्या ठिकाणी आपल्याला आपले 6 महिन्याचे किंवा 1 वर्षाचे आपले कम्प्युटरचे कोर्स झाले असणे गरजेचे आहे. आणि ते पण भारत सरकारच्या शासन मान्यता प्राप्त असलेल्या संस्थेद्वारे आपले ते कोर्स झालेले असणे गरजेचे आहे. तरच मग आपण गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये चांगल्या प्रकारे जॉब करू शकतो. जसे की CCC झाले, त्यानंतर मग ITI कोपा ट्रेड असतो, त्याच्यामध्ये पण आपल्याला कम्प्युटरचे चांगल्या प्रकारे नॉलेज दिले जाते. मग तो कोर्स पण आपण सहजपणे करू शकतो आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये चांगल्या प्रकारे आपण कम्प्युटर ऑपरेटरची जॉब सहजपणे प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, एक बोनस पॉईंट सांगून देतो तुम्हाला, जर कम्प्युटर ऑपरेटरचे चांगले बेसिक कोर्स जर करायचे असेल तर मग त्या ठिकाणी सर्वात पहिले म्हणजे CCC झाले, त्यानंतर मग GCC TBC, त्यानंतर मग MECIT. तर मित्रांनो, या तिघी टॉपिकवर मी पहिलेच ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओज बनवून टाकलेले आहेत. तुम्हाला जर त्या व्हिडिओ बघायचे असेल तर मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली असेल किंवा वरती आय बटनवर तुम्हाला लिंक भेटून जाईल. त्याच्या सहाय्याने तुम्ही त्या व्हिडिओज बघू शकता आणि त्यांच्यामधून तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे ते तुम्ही सहजपणे डिसाईड करू शकतात. तुम्ही MECIT आणि CCC यांच्यामध्ये तुम्ही जर कन्फ्यूज आहात की आपल्याला कोणता कोर्स करायचा हवा तर मग त्याच्यासाठी पण एक व्हिडिओ बनवलेली आहे. त्याच्या थ्रू पण आपण आपलं
कन्फ्युजन दूर करू शकतात की आपल्यासाठी कोणता कोर्स बेस्ट असेल। आशा करतो की तुम्हाला कम्प्युटर ऑपरेटरचे ऑप्शन समजले असेल, म्हणजे कम्प्युटर ऑपरेटरसाठी आपण कशा प्रकारे जॉईन करू शकतो हे तुम्हाला समजून गेलेले असेल। तर मित्रांनो, कम्युनिटी टॅबच्या सहाय्याने मी तुम्हाला विचारत असतो की आपल्याला कोणत्या टॉपिकवर जास्त प्रमाणात व्हिडिओ पाहिजे असेल, तर मग तुम्ही त्याच्यावर जशी वोटिंग करायची आहे। जो टॉपिक तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर मग त्या टॉपिकवर मी पुढे व्हिडिओ आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल। चला तर मग भेटूया अजून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अजून चांगल्या नवीन टॉपिकशी। चला तर मग तोपर्यंत गुड बाय।